येथील न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयात व्हर्च्युअल क्लासरूम हा विभाग व लँग्वेज लॅब या दोन्ही विभागांचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार झावरे, उपाध्यक्ष रामचंद्र दरे, सचिव जी डी खानदेशे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर, उपप्राचार्य डॉक्टर दिलीप टुबे यांच्या हस्ते करण्यात आले. व्हर्च्युअल क्लासरूम मधून ऑनलाईन पद्धतीने लेक्चर्स देणे, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे विविध व्याख्यानांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, विविध ऑनलाईन कार्यशाळा आयोजित करणे, गुगल क्लासरूम, झूम ऍप, गुगल मीट इत्यादी माध्यमांद्वारे विद्यार्थ्यांशी ऑनलाईन पद्धतीने संवाद साधणे अशा विविध वैविध्यपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येते. हा विभाग अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असून विद्यार्थ्यांसाठी भविष्य काळाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त आहे. तसेच भाषेच्या विद्यार्थ्यांना भाषा अधिक चांगली येण्यासाठी त्या भाषेतील उच्चार, शुद्ध लेखन, भाषेत होणारे काळानुरूप बदल या सर्व बाबी लक्षात घेऊन महाविद्यालयात लँग्वेज लॅब निर्माण करण्यात आलेली आहे. या लॅबचे उद्घाटनही यावेळी करण्यात आले. या लॅब मधूनही विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार झावरे म्हणाले, काळानुरूप शिक्षण पद्धतीत बदल होत आहेत. आजचा विद्यार्थी हा कौशल्याधिष्ठित असायला हवा. माहिती तंत्रज्ञानात होणारे नवनवीन बदल हे विद्यार्थ्यांनी आत्मसात करायला हवेत. आज शिक्षणातून ज्या नवीन रोजगाराच्या संधी प्राप्त होतात त्या मिळवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान अवगत करणे आवश्यक आहे. या तंत्रज्ञानामुळे आपण आपल्या देशातीलच नव्हे तर जागतिक पातळीवरील अनेक चांगले मार्गदर्शक, संशोधक, शास्त्रज्ञ, लेखक, कवी यांचे मार्गदर्शन मिळवणार आहे. त्यामुळे जीवनाच्या पुढील वाटचालीवर दिशादर्शक आणि मार्गदर्शक ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी माय भूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.